सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 16वा ओवी अर्थ. मागील 15व्या अध्यायात सांगितलेल्या सर्व गोष्टी असंख्य ज्ञानांना पूर्ण रीतीने समजून आल्या, पटल्या, परंतु त्यांच्याहून इतर जे काही मुमुक्षु होते ते याविषयी उत्सुकतेवर इच्छावान झाले. कारण हे मर्मज्ञ अर्जुना, असा जो मी पुरुषोत्तम, त्याला जो चतुर्पुरुष ब्रह्मज्ञानाच्या साधनाने प्राप्त करून घेऊन आत्मत्वाने भेटतो, तोच सर्वज्ञ आहे व तो पुरुषच खरा भक्तश्रेष्ठ या भक्तीची सीमा होय, असे त्रैलोक्यनायक भगवान 15व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात परमसंतोषाने बोलले. त्या प्रसंगी त्यांनी ज्ञानाचेच विशेष वर्णन केले आहे की ज्या ज्ञानामुळे संसाराचा घोट घेऊन निराश करून ब्रह्मदर्शन होण्याबरोबर पाहणाऱ्या जीवाला त्याच्या आत्मस्वरूपाचे ब्रह्मरूपाने ज्ञान होते व त्या जीवाला आनंदरूपी साम्राज्यावर पट्टाभिषेक केला जातो. असा साक्षात ब्रह्मप्राप्तीचा एवढा बलवत्तर निश्चित फलदायी दुसरा उपायच नाही. म्हणून सर्व उपायात यथार्थ ज्ञानाचा उपाय हाच राजा आहे, असे श्रीकृष्णदेव म्हणाले. याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीची इच्छा करणारे जे जिज्ञासू होते त्यांनी संतोष पावलेल्या चित्ताने व आदराने आपला प्राणजीव ज्ञानावरून ओवळून टाकला. ज्या वस्तूबद्दल आवड उत्पन्न होते त्या वस्तूबद्दलच इतर सामान्य इच्छेच्या विषय असणाऱ्या वस्तूंना मागे सारून अधिकाधिक विचार मनात पुन्हा घुसू लागतो, असे प्रेमाचे लक्षण आहे. म्हणून एकंदर साकांक्ष जिज्ञासूपैकी ज्यांना केवळ शुद्ध संशय विपर्यरहित ज्ञानाचा अनुभव जोपर्यंत आला नाही तोपर्यंत त्यांना ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे व प्राप्तीनंतर त्याचे संरक्षण परिपालन कसे करावे अशाविषयी काळजी वा विचार उत्पन्न होणे साहजिकच आहे. म्हणून तेच यथार्थ अपरोक्ष ब्रह्मात्मैक्य ज्ञान आपल्यास कसे प्राप्त होईल व प्राप्त झाल्यावर ते कसे वृद्धिंगत दृढ होईल, किंवा जे ज्ञानास उत्पन्नच होऊ देत नाहीत व उत्पन्न झाले असताही त्यास आडमार्गास लावतात, अशा अर्थात ज्ञानास विघ्न करणाऱ्या विरुद्ध कोणत्या गोष्टी आहेत हे समजले पाहिजे. मग ज्ञानप्राप्तीच्या विरुद्ध जशी जी सामग्री असेल तिची वाट मोकळी करून, म्हणजे ती सोडून देऊन ज्ञानप्राप्तीस हितकर अनुकूल अशी कोणती सामग्री आहे तिचाच मनोभावाने विचार करावा. याप्रमाणे ज्ञानप्राप्तीची इच्छा करणाऱ्या तुम्ही सर्व मुमुक्षूंनी जी मनात इच्छा धरली आहे तीच पूर्ण करण्याकरिता श्रीकृष्ण आता यापुढे उपाय सांगतील. तो म्हणजे शुद्ध ज्ञानाची उत्तम वेळेवर उत्पत्ती होऊन ज्याचे योगाने आपल्या स्वरूपस्थितीची प्राप्ती होईपर्यंत ज्ञान वाढेल, अशी जी दैवी संपत्ती तिचे देव वर्णन करतील. आणि जी असुरी संपत्ती रागद्वेषास थारा आश्रय देऊन उत्पन्न झालेल्या ज्ञानाचा नाश करते, त्या घोर अशा असुरी संपत्तीचेही देववर्णन करतील. शिवाय दैवी व असुरी संपत्ती की ज्यांचे योगाने इष्ट व अनिष्ट कृत्ये सहजच घडणे हे कौतुक होय, ते सांगण्याची 9व्या अध्यायात सुरुवात केली होती. त्यावेळेसच सगळा खुलासावार विचार प्रत्यक्षात करावायचा होता. तितक्यात दुसरा प्रसंग उद्भवल्यामुळे तो तसाच राहिला होता. म्हणून तो प्रसंग आता भगवान श्रीकृष्ण निरूपण करतील. त्या ब्रह्मज्ञान निरूपणाच्या संबंधाने आत्तापर्यंत मागील क्रमाने सांख्यिकदृष्ट्या 15 अध्याय झाले. त्याच्या पुढचा हा 16वा अध्याय होय असे जाणावे. परंतु आता हे असो, याच दोन संपत्ती दैवी व असुरी हिताव अशा ज्ञानाची प्राप्ती व हानी करून देण्याच्या बाबतीत समर्थ आहेत. जी दैवी संपत्ती मुमुक्षला मोक्षमार्गात सोबत करून इष्टस्थळी पोचविणारी पाठीराखी आहे व मोहरूप रात्रीत वाट चालण्यास धर्मरूपी जणू तेवती मशालच होय. तिचे आधी वर्णन करतो ते ऐका. ज्या ठिकाणी एक दुसऱ्याला सहाय्य करणारे परस्पर पोषक असे पुष्कळ पदार्थ एके ठिकाणी मिळविले जातात त्याला लोकात संपत्ती असे म्हणतात. अशी जी दैवयोगाने एके ठिकाणी जमलेली दैवी गुण समुदाय रूप संपत्ती व सर्वात सुख लाभ करून देणारी तिलाच दैवी संपत्ती असे म्हणतात. आता त्याच दैवी गुणामध्ये ज्याला प्रभुत्व असल्यामुळे पहिले आसन प्राप्त होते त्या गुणाला अभय असे म्हणतात, ते ऐका. तर जो महापुरात उडी घालीतच नाही त्याला बुडण्याचे भय धरण्याचे कारण नसते, किंवा जो पथ्याने वागतो त्याला रोग उत्पन्न होण्याचे भय नसते. त्याप्रमाणे जो कोणतेही कर्माविषयी बऱ्या वाईट कर्माविषयी अहंकार उत्पन्न होऊ देत नाही त्याला संसाराचे भय कुठून असणार. अशा रीतीने संसाराचे भय टाकावे म्हणजे अभय. अथवा अद्वैत भावाच्या विस्ताराने जो भिन्नत्वाने भासणारे सर्व जग
तत्वतः आत्मस्वरूप आहे असे व्यापकानुभूतीने समजतो, त्यास भयाची गोष्टही ऐकू येत नाही. पाणी मिठास बुडविण्यास येऊ लागले असता जसे ते मिठच पाणी होते, त्याप्रमाणे आपण अद्वैत स्वरूपच झाले असता भयाचा आपोआप नाश होतो. अभय या नावाने ज्याचा उल्लेख केला जातो त्याचीच ही लक्षणे होत व अभय सम्यक ज्ञानाची इच्छा करणाराचे सर्वतोपरी पाठीराखे होय असे समजावे. सत्वसंशुद्धी. आता सत्वशुद्धी म्हणून जिला म्हणतात ती अशा चिन्हांनी ओळखावी. ज्याप्रमाणे राखुंडी जळतेही नाही व विझतही नाही, किंवा शुक्ल प्रतिपदेच्या वाढत्या कलेस सुरुवात होण्याच्या पूर्वी व अमावशेस झालेल्या कलांचा ऱ्हास मागे टाकल्यावर या दोन्हीच्या मधल्या वेळात चंद्र जसा अतिशय सूक्ष्म अशा आपल्या मूळ रूपाने असतो, अथवा वर्षा ऋतूतील पूर ओसरला आहे व ग्रीष्म ऋतूतील ओहोटीस प्रारंभ झाला नाही, यांच्या मधल्या संधिकाळात गंगेच्या पाण्याचे स्वाभाविक स्वरूप ज्याप्रमाणे निव्वळ स्पष्ट असते, त्याप्रमाणे संकल्प व विकल्प या दोन्हीची ओढ ज्या ठिकाणी उरली नाही व रजोगुण व तमोगुण यांची कावडही ज्या ठिकाणी टाकली आहे, म्हणजे ते नाहीसे झाले आहेत, व ज्या बुद्धीस स्वरूपाचे ध्यान करण्याची आवड उत्पन्न झालेली आहे अशी ती राहते. इंद्रिय वर्गांनी आवडते किंवा नावडते विषय दाखविले असताही ज्या बुद्धीच्या ठिकाणी इच्छा व चंचलता उत्पन्न होत नाही, पतिव्रता स्त्रीचा पती गावास गेल्यामुळे ती विरहाने विव्हळ होत झाली असता तिला घरी पाहिजे तेवढी हानी किंवा लाभ झाली असल्याची वार्ता सांगितली तरीही त्याकडे जसे तिचे मन जात नाही, त्रिकालाबाधित आत्मस्वरूपाची आवड गोडी उत्पन्न झाल्यामुळे बुद्धी त्याविषयी एकनिष्ठ होणे याला सत्वसंशुद्धी असे म्हणतात, असे केसी दैत्यास मारणारे श्रीकृष्ण म्हणाले. आता आत्मलाभाकरिता ज्ञान किंवा योग दोहींपैकी ज्या एका साधनावर आपली बुद्धी अधिकारानुरूप स्थिर होईल त्या ठिकाणी आपली संपूर्ण चित्तवृत्ती अशा रीतीने समर्पण व स्थिर करावी की ज्याप्रमाणे निष्काम पुरुषाने पुढे कोणतीही आहुती देण्याची शिल्लक राहिली नाही, म्हणजे अग्नीत पूर्णाहुती द्यावी, किंवा सुकुलीन मनुष्याने आपली कन्या उत्तम कुलातच अर्पण केली म्हणजे तशी ती त्याच कुलात स्थिर होते, अथवा हा दृष्टांत राहू द्या, समुद्रमंथन करून लक्ष्मी वर आल्यावर ती जशी एका श्री विष्णूचीच ठिकाणी स्थिर झाली, त्याचप्रमाणे विकल्परहित होऊन योग किंवा ज्ञान यांच्या ठिकाणी जे वतनदार होऊन राहणे हाच दैवी संपत्तीतील तिसरा गुण ज्ञानयोग आहे असे श्रीकृष्ण म्हणाले. चौथा गुण दानम. आता शक्त्यनुसार द्रव्याने व काया वाचा मने करून आपल्या जे दान करावायचे ते तो आपला शत्रू का असेना, पण तो जर खरोखर दुःखपीडित असेल तर त्यासही वंचना प्रतारणा न करता विनमुख न लावता जे अर्पण करणे तेच खरे दान होय. धनंजया, वृक्ष ज्याप्रमाणे आपली फुले, फळे, छाया, मुळ्या, पाने यापैकी काहीही वाटेने जाणारापासून लपून ठेवीत नाही, त्याचप्रमाणे मनापासून संपत्तीपर्यंत जे काही आपल्याजवळ प्राप्त असेल त्यापैकी प्रसंगानुसार हवे ते देऊन श्रमलेल्याचे मनोरथाप्रमाणे त्यास समाधान होईल असे उपयोगात जाणे त्यालाच दान असे म्हणतात असे समजव. ते दान म्हणजे मोक्षरूपी ठेवा दृष्टीस पडण्याचे एक अंजनच होय. दमश्चयाची लक्षणे सांगतो ते ऐक. ज्याप्रमाणे शस्त्र धारण करणारा शत्रूचा नाश करतो, त्याप्रमाणे विषय व इंद्रिय यांचे जे ऐक्य झालेले असते त्याची ताटातूट करून जो वियोग करणे, त्याचप्रमाणे इंद्रियद्वारांनी कोणत्याही विषयांचा वारा देखील लागू वाहू देत नाही व सर्व इंद्रिय नियमाने बांधून कायमचेच प्रत्याहाराच्या ताब्यात देतो. चित्ताच्या आतपर्यंत गडून गेलेली जी प्रवृत्ती ती आपण होऊन त्या साधकास सोडून बाहेर पळून जाते व दहाही इंद्रियाच्या द्वारांमध्ये वैराग्यरूप अग्नी ठेवतो, कारण पुन्हा प्रवृत्ती निर्माण होऊ नये. श्वासोच्छवासाहून पुष्कळ व योग्यांची जी अतिकठीण कष्टप्रद व्रते त्याचे उत्तम रीतीने रात्रंदिवस न थकता न थांबता आचरण करीत असता ज्याला मुळीही विश्रांती मिळत नाही. दम म्हणून ज्याला म्हणतात त्याचे लक्षण आहे असे समज. यज्ञश्च. आता यज्ञ म्हणजे काय याचाही
अर्थसंक्षेपाने सांगतो ऐक. ब्राह्मणापासून तो शेवट स्त्रियादिकांपर्यंत यांच्यामधील सर्वांनी आपापल्या अधिकारानुरूप जे काही करणे, ज्याला ज्या उक्त दैवतांचे पूजन वगैरे उचित धर्म सांगितले असतील त्यांचे यथाशास्त्र विधीने आचरण करावे. ज्याप्रमाणे ब्राह्मण अध्यापनादी षटकर्माचे आचरण करीत असतो व शूद्र त्यास वंदन करीत असतो, हाच त्यांचा यज्ञ होय. त्या दोघांसही त्याच्या अधिकारानुरूप यज्ञ केल्याचे सारखेच फल मिळते. त्याचप्रमाणे आपापल्या अधिकारापरत्वे विचार करून सर्वांनी आपापले यज्ञ करावेत, परंतु फलाशेचे विष त्यात घालू नये आणि या यज्ञाचा मी करता आहे असा देहाचे द्वाराने होणाऱ्या कर्माचा मनात अहंभाव उत्पन्न देऊ नये. तरी पण वेदांच्या सर्व आज्ञा आपण स्वतः पाळाव्यात. अर्जुन, असा उपयुक्त लक्षणांनी युक्त सर्वांच्या आचरणात येणारा शास्त्रसंवादी विधिवत हा यज्ञ आहे असे समज. हा यज्ञ म्हणजे मोक्षमार्गाच्या बाबतीत सर्वतोपरी जाणकार असलेला वाटाड्या व सांगती आहे. स्वाध्याय. आता चेंडू भुईवर आपटवायचा म्हणजे भूमीला मारायचे असे नव्हे, तर चेंडूला उसळी येऊन तो पुन्हा आपल्या हाताकडे आणावा म्हणून, किंवा शेतात जे धान्य टाकतो ते बीज विखरून नाश करणे नव्हे, ते पिकाकडे लक्ष देऊन जमिनीत बीज पेरणे होय. किंवा अंधारात ठेवलेली वस्तू दृष्टीस पडावी या हेतूने जसा हातात दिवा घ्यावा लागतो, अथवा झाडाला फांद्या व फळे यावीत म्हणून जसा कोणी झाडाच्या मुळाशी पाणी घालतो, परंतु आरशात आपले स्वरूप आपण आपल्याला पाहण्याच्या हेतूने तो आरसा जसा वरचेवर प्रीतीने बराच स्वच्छ पुसतो, त्याचप्रमाणे वेदांनी ज्या ईश्वराचे वर्णन केले आहे तो आपल्यास आत्मत्वाने प्रत्यक्ष प्राप्त व्हावा म्हणून श्रुतीचा सतत अभ्यास करणे. ती पवित्र ब्रह्म तत्व प्राप्त होण्याकरिता ब्राह्मणांनीच वेदातील ते ब्रह्मसूत्र अभ्यासावे व इतरांनी स्तोत्र किंवा ईश्वराचे नामे मंत्रे हीच वरचेवर म्हणावीत व अभ्यासावेत. व देव म्हणतात पार्था, ज्याला स्वाध्याय म्हणतात तो हाच होय. तप. आता तुला तप शब्दाचा अभिप्राय सांगतो तो ऐक. तर आपले सर्वस्व दान करणे व तेही फल आशा टाकून दान करावे यालाच दान म्हणतात. चैनीने द्रव्य उडविणे ते दान नसून व्यर्थ खर्च करणे होय. ज्याप्रमाणे कडू वृंदावनाचे फळ झाडास लागूनही कोणाच्या उपयोगास न येता व्यर्थ सुकून जाते, किंवा धुपाचा अग्नीत प्रवेश झाला तर त्याचा स्वतःचा नाश होतो, किंवा सोने जो शुद्ध करावे तो जे वजनात कमी भरते, किंवा कृष्ण पक्षामध्ये चंद्र एक कलेने कमी होतो पण कृष्ण पक्षाचे पोषण करतो, त्याचप्रमाणे ब्रह्मात्म स्वरूपाचा विकास अभिव्यक्त होण्याकरिता प्राण, इंद्रिय व शरीर यांची जी आटणी करणे त्यालाच तप असे म्हणतात. अथवा उपर्युक्त तप स्वरूपापेक्षा जर काही तपाचे दुसरे निराळे लक्षण असले तरी ती तपे ह्या तपाप्रमाणे शुद्ध नाहीत. म्हणून हंस पक्षी जसे दुधात आपली चोच घालून दूध व पाणी वेगळं करतो, त्याप्रमाणे जो उत्पन्न झाल्याबरोबर देह व जीव यांच्या मिश्रणात हात घालतो, तो आत्मानात्म विचार आपल्या अंतःकरणात निरंतर जागृत ठेवावा. असा आत्मानात्म विचार झाला असता बुद्धीचा विषयाकडे पसरलेला मार्ग कुंठित होतो व तो अंतर्मुख होतो. ते म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य जागा झाला असता निद्रा व स्वप्न ही दोन्ही आपोआप नाहीशी होतात, तसे त्याप्रमाणे आत्मप्राप्ती करून घेण्याकरिता खरे प्रवृत्त झाले असता जो अंतःकरणात आत्मानात्म विवेक उत्पन्न होतो, हाच तप शब्दाचा वास्तव निर्णय आहे. आर्जवम. ज्याप्रमाणे दूध हे मुलास सर्वतोपरी हितकारक असते, किंवा चैतन्य वा प्राण हा सर्व भूतांच्या ठाई सारखाच आहे, त्याप्रमाणे ज्याचे प्राणीमात्रांशी वागण्यात सौजन्य वा अंतःकरणाचा सरळपणा असतो त्यालाच अर्जव असे म्हणतात. ज्याप्रमाणे दूध हे मुलास सर्वतोपरी हितकारक असते, किंवा चैतन्य वा प्राण हा सर्व भूतांच्या ठाई सारखाच असतो, त्याप्रमाणे ज्याची प्राणीमात्रांशी वागण्यात सौजन्य वा अंतःकरणाचा सरळपणा असतो त्यालाच अर्जव असे म्हणतात. अहिंसा. काया वाचा मनाने जगाला सुख व्हावे याचा एकमेव हेतूने जे वर्तन करणे तेच अहिंसेचे खरे स्वरूप व लक्षण आहे. सत्यम. स्वभावता तीक्ष्ण असून मऊ असते, अशी कमळकळिका जशी पाण्याचा भेद करून वर येते परंतु मऊ असते, किंवा चंद्राचे तेजस पडते खरे परंतु ते शीतल असते. जे औषध रोग्याला दाखविता क्षणीच रोग्यांचा नाश करू शकेल आणि खाल्ले तर जिभेसही कडू लागणार नाही, असे औषधच नाही. मग मी त्या औषधांची त्यास उपमा तरी कशी द्यावी. तर मऊपणा म्हटला म्हणजे डोळ्यातील बुबुळावर घासले असताही जे डोळ्यामध्ये खुपत नाही व त्याच पाण्याच्या दुसऱ्या
पैलूचा विचार केला असता, अर्थात त्याचा कठोरपणा पाहू गेले असता, जे पाणी पर्वताचा कडाही फोडून बाहेर पडते, त्याप्रमाणे जे सत्यवचन संशय निवृत्ती करण्याच्या बाबतीत लोखंडी शस्त्राप्रमाणे तीक्ष्ण असते व जे ऐकायलाही माधुर्यालाही पायाखाली घालते म्हणजे लाजविते, जे सहज ऐकले असता कानासही मुखे उत्पन्न होतात म्हणजे त्याचे सेवन करावे, ऐकावे अशी इच्छा निर्माण होते, व जे सत्य भाषण सत्यापनाच्या बळाने ब्रह्म साक्षात्कारापर्यंत जाऊन ठेपते, फार काय सांगावे, त्याची गोडी ही इतकी असते की ते कोणासही प्रियपणामुळे फसवू जाणत नाही व त्यातील अर्थ पाहू गेले असता सत्य असून त्यापासून कोणाच्याही मनाला खुपत नाही. एरवी पारद्याचे गाणे वरवर दृष्ट्या पाहता कानास गोड लागते खरे, परंतु खरेपणाच्या दृष्टीने पाहिले असता ते मृगास अतिशय घातकर असते. अथवा अग्नी हा आपले जाळण्याचे कृत्य उघड रीतीने करतो, परंतु ह्या त्याच्या खरेपणास आग लागो. जे भाषण कानास मधुर लागणारे असते, पण अर्थ पाहू गेले असता जे काळजास झोंबू भेदते, असे ते भाषण. हे भाषणच नव्हे तर ते भाषण म्हणजे सुंदर रूप धारण करणारी विवशीच होय. परंतु रागावल्यावर अहित होण्याच्या बाबतीत जे बोलणे पोकळ रागवणारे असून लहान मुलांचे रक्षण करण्यात पुष्पाप्रमाणे मऊ असते, असे त्या आईचे जसे स्वरूप असते, त्याप्रमाणे जे ऐकले असता ज्यापासून श्रवण सुखाची प्राप्ती होते, असे चतुर असून परिणामी गोड व सत्य असते व कोणाचाही मर्मभेद न करणारे, राग द्वेषादी विकाररहित असे जे बोलणे त्याला सत्य बोलणे असे म्हणतात. अक्रोध. जसे दगडावर पाणी घातले असताही त्यास अंकुर फुटत नाही, किंवा कांजी ताकाची निवळी घुसळली असता त्यावर लोणी येणार नाही, सापाच्या कांतीच्या डोक्यावर पाय हाणला असता ती जशी फडावर करीत नाही, किंवा वसंत ऋतू प्राप्त झाला असताही आकाशात जशी फुले येत नाहीत, अथवा रंभेच्याही मोहक स्वरूपाने शुकास ज्याप्रमाणे विषय वासना उत्पन्न झाली नाही, किंवा भस्मात तूप घातले असताही जसा अग्नी प्रदीप्त होत नाही, त्याप्रमाणे शेलक्या शिव्यांचा वा ज्या अभद्र अक्षरांनी लहान मुलासही काम व क्रोध उत्पन्न होतो, त्याचा कोणी उच्चार केला असता शिवाय अशीच क्रोधजनक अशी दुसरी अनेक कारणे एकत्र मिसळली तरीही ज्यांचे आयुष्य संपले आहे त्याला उठविण्याकरिता ब्रह्मदेवाच्या जरी पाया पडले तरी तो ज्याप्रमाणे उठत नाही, त्याप्रमाणे त्याच्या ठिकाणी क्रोध आणण्याविषयी कमालीची खटपट केली असताही ज्यास क्रोध विकार उत्पन्न होत नाही. अक्रोधत्व असे ज्यास म्हणतात ते याच स्थितीला होय असे जाण, असे श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले. त्याग. मृत्तिकेचा त्याग केला असता जसा घटाचा सर्वथैव त्याग आपोआपच होतो, किंवा तंतूचा त्याग केला असता वस्त्राचा त्याग होतो, तसेच वटवृक्षाच्या बीजांचा त्याग केला असता जसा त्या वटवृक्षाचाही त्याग सहजच होतो, किंवा सर्व भिंतीचा त्याग केला असता त्यावरील सर्व चित्रांचाही त्याग आपोआप होतो, अथवा झोपेचा त्याग केला असता नाना प्रकारच्या स्वप्न जलाचाही त्याग आपोआपच होतो, किंवा जलाचा त्याग केला असता जसा लाटांचाही त्याग होतो, वा वर्षा ऋतूचा त्याग केला असता जसा मेघांचाही त्याग होतो, किंवा धनाचा त्याग केला असता ज्याप्रमाणे विषयोपभोगांचाही आपोआपच त्याग होतो, त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते देहच मी आहे अशा अहंतेचा त्याग करून सर्वही संसार मात्राचा मूल ज्ञानासह त्याग करतात, त्यालाच त्याग अशी संज्ञा आहे, असे यज्ञभोक्ता यज्ञस्वरूप श्रीकृष्ण परमात्मा यांनी सांगितले. व ते सांगणे मनात उमजून भाग्यवान जो पार्थ त्याने प्रश्न केला, हे प्रभू, शांतीची लक्षणे काय आहेत ती मला उघड करून सांगा. तेव्हा देव म्हणाले, तू फार उत्तम गोष्ट विचारलीस, तर ती तुला सांगतो, इकडे लक्ष दे. ज्ञात्याने जी ब्रह्मवस्तू जाणावायची ती पूर्णपणे जाणल्यावर प्रमात्यासह सर्व प्रमेयांचा बाध होऊन शेवटी मागून ज्ञाता व ज्ञान ही सुद्धा ज्या ठिकाणी खरोखर लय पावतात तीच शांती होय असे समज. ज्याप्रमाणे प्रत्यय कालच्या पाण्याचा लोट वाढल्यावर सर्व विशाल विश्वविस्तार बुडून आपणच आपल्या स्वरूपात घनदाट भरून राहत असतो, मग नद्यांना उगम प्रवाह व समुद्रास मिळणे या भेद व्यवहारात्मक अवस्था उर्वरित राहत नाहीत. एवढेच नव्हे, पण सर्वत्र जलमय आहे या एकतेचाही बोध तरी कोणास आहे. त्याप्रमाणे ज्ञेयाचे ऐक्य झाल्यावर ज्ञातृत्वही आपोआपच नाहीसे होते. मग ज्ञातृज्ञेयाविहीन झाल्यावर जे काही उरते तेच शांतीचे रूप होय. अपयशुनम. आता एखादा रोगी रोगग्रस्त असल्यामुळे त्यापासून पीडा होऊ लागली असता, किंवा बलवान मानसिक उत्कट चिंतेने ग्रस्त झाला तर चांगला वैद्य हा रोगी आपला आहे की परका आहे
असा विचार न करता त्याचे दुःख निवारण करतो. किंवा एखादी गाय चिखलात रुतल्यावर तिची दुःखपूर्ण केविलवाणी दशा पाहून ज्याच्या मनात कासावीसी होते, तो ती गाय दुभती आहे किंवा भाकड दूध देणारी आहे इकडे लक्ष न देता तिला वर काढतो. किंवा बुडणाऱ्या मनुष्याकडे पाहून ज्याला करुणा उत्पन्न होते, तो ज्याप्रमाणे बुडणारा ब्राह्मण आहे किंवा अंत्यज आहे याची विचारपूस चौकशी न करता त्यास बाहेर काढून त्याचे प्राण वाचविणे हेच जाणत असतो. अथवा महावनात पापी दुष्टांनी एखाद्या कुलस्त्रीस अकस्मात लुबाडून तिला वस्त्रहीन करून सोडून दिले आहे. अशी स्त्री एखाद्या संभावित मनुष्याच्या दृष्टीस पडल्यावर तो जसा प्रथम तिच्या अंगावर आपले वस्त्र नेसल्याविना तिला पाहत नाही, तसेच जे अज्ञान व प्रमाद यांनी व्याप्त आहे किंवा पूर्व दुष्ट कर्मानुसार ज्यास काही व्याधी जडलेले आहे वा जे निंदेपणाच्या सर्वही बाबतीत जखडून गेले आहेत, त्यांना आपण स्वतः सहाय्य करून आपल्या अंगचे गुणद्वारा अनुक्रमे त्यांना ज्या व्याधीपासून दुःख होत असते व त्यास चालणारी जी शल्ये त्यांचा त्यास विसर पडतात. त्यांच्या पुढे येणाऱ्या मनुष्याचे दोष ते आपल्या दृष्टीने शुद्ध करून मगच त्यांच्यावर अवलोकनार्थ दृष्टी टाकतात. ज्याप्रमाणे शालिग्रामादिदेव मूर्तीस पूजन वस्त्रालंकार घालून व उत्तम पुष्पे वाहून मगच आपले चित्त तिच्याकडे लावून पाहावे, किंवा शेतात धान्य पेरून उत्तम रीतीचे पीक आल्यावर जसे त्याकडे पाहून समाधान मानावे, अथवा आपल्या घरी अतिथी आला असता त्यास अन्नदान देऊन संतोषित केल्यावर मगच ज्याप्रमाणे त्याचा आशीर्वाद घ्यावा, त्याप्रमाणे आपल्या पुढे येणाऱ्या मनुष्याचा कमीपणा आपल्या चांगल्या गुणसामर्थ्याने दूर करून नंतरच त्याकडे दयार्द दृष्टीने पाहावे. एरवी असे न करता त्याच्या वर्मावर टोचणी देऊन डाग देऊ नये, अथवा त्यांच्या पापकर्माचा उच्चार करून त्यास दुःख देऊ नये व त्यास असणाऱ्या व्याधीचे नाव घेऊन नामातील दोषाने वा तू व्याधिष्ट आहेस असे हिणू नये. परंतु जो कोणी मनुष्य पतित म्हणजे वाईट स्थितीत असेल तर तो ज्या कोणत्या उपायाने उभा राहील, उत्तम स्थितीत येईल, सुधारेल तेच उपाय करावेत, पण त्याच्यावर मी घाव घालू नयेत. किंवा अर्जुना, एखाद्या उत्तम मनुष्याच्या योग्यतेशी तुलना करून त्या मानाने दुसऱ्यास कनिष्ठ मानावे हे वाचूनही याशिवाय आपल्या दृष्टीने त्याचे वा कोणाचेही दोष पाहू नयेत, दुर्लक्ष करावे. तेच अपयशून्याचे खरे लक्षण होय. आणि अर्जुना, मुमुक्षूंना मोक्षमार्गातील सुखावह वाहन म्हणजे सुखकर मुख्य साधनही हेच होय. दया भूतेषु. आता दया ती अशी असावी की ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या पूर्णचंद्राचे चांदणे प्रताप हरणपूर्वक गारवा शांती देत असता हा लहान अथवा हा थोर अशी निवड करीत नाही, त्याप्रमाणे कृपाळूपणाने दयार्द्र अंतःकरणाने दुःखित मनुष्याचे दुःख हरणे करते वेळेस तो उत्तम आहे किंवा अधम आहे असा भेद करणे मनाने मुळीही जाणत नाही, सर्वाचे दुःख निवारण करतो. जगात पाण्यासारखी दुसरी कोणती वस्तू आहे की जी गवत सुकू लागले असता पण स्वतः अंगाने नाश पावते, पण त्या गवताच्या जात असलेल्या जीविताचे आपल्या ओलाव्याने रक्षण करते. त्याप्रमाणे आपल्यासमोर पीडित मनुष्य आला असता त्या दुसऱ्याच्या दुःखाने कृपेने कळवळले असता त्यास दुःख निवारणार्थ जरी आपल्या सर्वस्वासह दिले तरीही ते थोडे आहे व आपण त्यास काहीच दिले नाही असे जो मानतो, पाणी वाहत असताना वाटेत खळगा आला असता तो खड्डा पूर्ण भरून सोडल्याशिवाय जसे ते पुढे वाहण्याचे सरकण्याचे जाणत नाही, तसा आपल्या समोरील दुःखितास श्रमलेल्या मनुष्यास संतोषित केल्याशिवाय जो पुढे जाणे जाणत नाही, त्यास संतुष्ट करून ज्यांचे पुढे जाणे होते. ज्याप्रमाणे पायात काटा बोचतो आणि त्याच क्षणी अंतःकरणात दुःख उत्पन्न होते, आपला जीव कळवळतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे संकटाने जो पोळला जातो, ज्यांचे मन दुःख पाहून कळवळते, किंवा पायास थंड पदार्थ चोळल्यावर तो गारवा जसा डोळ्यांच्या उपयोगास येतो, तसे जो दुसऱ्याचे सुखानेच आपणही सुखावला जातो. तहान लागलेल्या मनुष्याची तृषा भागण्याकरिता जसे जगात पाणी निर्माण काही केले गेले आहे, तहान लागलेल्या मनुष्याची तृषा भागण्याकरिता जसे जगात पाणी निर्माण केले गेले आहे, त्याप्रमाणे अतिशय दुःखित मनुष्याचे दुःख निवारणात्मक कर्तव्य करण्याकरिता ज्यांचे आयुष्य या जगात खर्च होत राहते, अशा गुणांनी युक्त जो पुरुष असतो तो दयेची केवळ प्रत्यक्ष मूर्तीच होय असे समज. आणि हे विरुत्तमा, त्यांचा जन्म होताच मी त्यांचा ऋणी होतो. अलोलुप्त्व. सूर्योदय होण्याबरोबर
सूर्यकमळाचे फूल उमळून सूर्यास जीवाभावाने अनुसरित अनन्य असते, परंतु सूर्य जसा त्याच्या सुगंधाचे उपभोगार्थ त्यास स्पर्शही करीत नाही, किंवा वसंत ऋतूच्या आगमनात वनातील पुष्कळ झाडे टवटवीत होतात, वनलक्ष्मी ऐश्वर्य धारण करते, तथापि त्यातील एकाही झाडाचा किंवा फलाचा उपभोग न घेताच तो वसंत ऋतू जसा निघून जातो. लक्ष्मी ही अष्टसिद्धीसह जरी श्री विष्णूजवळ प्राप्त झाली तरी पण जसे श्री महाविष्णूने तिच्याकडे लक्षच दिले नाही, तिला मुळीही महत्त्व दिले नाही, तसे आपल्यास अनुकूल वाटणारे इहलोकीचे किंवा परलोकीचे भोग हे जरी आपल्या इच्छेचे चाकर झाले तरीही त्यांचा उपभोग घ्यावा असे ज्यास मनात मुळीही आवडत नाही, सहज कौतुकाने देखील जीव अंतःकरण विषयाची इच्छा करीत नाही, अशी जी दशा तीच ही अलुप्त अवस्था होय असे समज. मार्दवम. मधमाशांना जसे त्यांचे मोहळ सुखकर व प्रिय आहे, किंवा जलचरास जसे पाणी सुखकर व प्रिय आहे, किंवा पक्ष्यांना आकाश हे जसे स्वेच्छेनुसार फिरण्यास मोकळे आहे, किंवा बालकाला सुख व्हावे या दृष्टीने आईचे प्रेम जसे हळुवार असते, अथवा वसंत ऋतू सुरू झाल्यावर मलय पर्वतावरून वाहत येणारा मंद सुगंध वारा जसा स्पर्शास मऊ व सुकोमल असतो, प्रिय वस्तूचे दर्शन जसे डोळ्यास सुख समाधान देणारे असते, किंवा ज्याप्रमाणे कासवीची दृष्टी जशी तिच्याच पिलांना सुखकर पोषक असते, त्याप्रमाणे ज्यांची दृष्टी व वागणूक भूतमात्रांच्या ठिकाणी मृदू म्हणजे मवाळ प्रेमयुक्त असते, हात लावला असता स्पर्शास अतिशय मऊ असतो, तोंडात घातला असता चांगलाच रुचकर लागतो, नाकासही जो सुगंध देणारा असतो, डोळ्याने रूप पाहिले असता जो अंगाने पांढरा स्वच्छ असतो, असा जो कापूर तो वाटेल तितका खाल्ला असता जर कोणासही अपायकारक झाला नसता तर तो कापूर उपमेस पात्र झाला असता. परंतु जे आकाश आपल्या पोटात पंचमहाभूतांचा समावेश करून त्यास धारण करते, त्याचप्रमाणे जे आकाश परमाणूतही सामावते व ते गगन जसे हे विश्व आहे तसे म्हणजे त्याच्या आकारास येते, असे जे जगाच्या जीवनाकरिताच जगणे आहे, अर्थात अशी जी स्थिती आहे तिलाच मार्दव नाव आहे असे मी जाणतो. री म्हणजे काय ते पुढे. पराजित झालेला राजा जसा त्या पराभवामुळे लज्जेने दुःखी कष्टी होतो, अथवा निकृष्ट हीन स्थिती प्राप्त झाली असता मानी पुरुष जसा निस्तेज होतो, किंवा एखादा उत्तम संन्यासी अकस्मात चुकून एखाद्या चांडाळाच्या घरास प्राप्त झाला असता हे चांडाळ गृह आहे असे त्यास समजले तर त्या उत्तम पुरुषात जशी लज्जा उत्पन्न होते, क्षत्रियाला रणातून पळून जाणे हे जे लाजिरवाणे कृत्य ते कोणता क्षात्रतेज संपन्न क्षत्रिय सहन करील, कारण त्याला लाज वाटते, किंवा महापतिव्रता श्रीस गंगा भगीरथी नावाने हाका मारणे हे कसे सहन होईल. तर होत नाही. रूपसुंदर मनुष्यात जर अंगावर कोड उत्पन्न झाले अथवा संभावित मनुष्यावर वाईटपणाचा आळा आला तर त्यांना ज्याप्रमाणे लज्जेने प्राणसंकट प्राणावर बेतल्यासारखे होते, त्याप्रमाणे 3.5 हात शरीरच देहात आत्मतत्व भ्रांतीने परिच्छिन्नत्व भ्रांतीने स्वतः समजून जे प्रेतासारखे होऊन जगणे व वारंवार जन्मास येऊन मरणे याची आणि गर्भमेदरूपी मुशीत रक्त व मूत्र वीर्यादिकांच्या रसाचा ओतीव असलेले जे शरीर ते धारण करून राहणे ते त्यांना लाजिरवाणे वाटते. हे फार बोलणे राहू दे, तर ज्यांना आपणच देह आहोत असे देह तादात्म्य धारण करून नावरूपास येणे यापेक्षा दुसरी कोणतीही लाजिरवाणी गोष्ट वाटत नाही. अशा दुचिन्हांनी युक्त अशी ज्यांची दुर्दशा होते असे जे शरीर ते धारण करण्याचा साधूंना कंटाळा असतो. जड परिच्छिन्न देहाशी तादात्म्य धारण करून जन्मणे व राहणे याची त्या निर्मळ पवित्र जाणीवेच्या पुरुषास लाज वाटत असते, व इतर जे निर्लज्ज कोडगे लोक आहेत त्यांना तेच शरीर तादात्म्य धारण करून राहणे गोड बरे वाटत असते. अचापल्य. ज्याप्रमाणे कळसूत्री बाहुल्यांना नाचविण्याच्या दोऱ्या तुटल्या म्हणजे त्याची चेष्टा हालचाल बंद होते, त्याप्रमाणे योगाभ्यासाने प्राणाचा जय केला असता कर्मेंद्रियाची गती चेष्टा हालचाल बंद होते, किंवा सूर्य मावळल्यावर त्याच्या सर्व किरणांचा विस्तार पसारा संपतो, त्याप्रमाणे मनाचा जय केला असता ज्ञानेंद्रियाची दृश्य क्रियात्मक व्यापारही कुंठित होतात.
याप्रमाणे मन व प्राण यांचा नियमनाद्वारा जय केला असता 10 इंद्रिये हे पंगू अकार्यक्षम होतात. त्यालाच अचापल्य असे म्हणतात. तेज. आता ईश्वर प्राप्तीकरिता ज्ञानमार्गाचे मनापासून अवलंबन करून प्रवृत्त असता त्याला धैर्याची उणीव पडत नाही. पतिव्रता स्त्रीस पतीच्या मरणानंतर तिच्या जिवंतपणी मरणासारखी वाईट गोष्ट व तीही आग्नेय प्रवेशद्वारा करण्याचा प्रसंग आला तर तरी पण ती गोष्ट केवळ पतीच्याच उद्देशाने करावयाची असल्याने ती सहगमन करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्याप्रमाणे जी आत्मनाथाची चिंता लागल्यामुळे विषयास विषवत मानून त्याचा त्याग करून ज्यास आत्मप्राप्तीकरिता शून्याच्या अरुंद काटेरी मार्गाने धावणे अवलंबन करणे आवडते, त्याला शास्त्रात सांगितलेल्या निषेधांची अडचण आडे येत नाही व विधीची भीड पडत नाही व महासिद्धी प्राप्त झाली असता तिचीही त्यास अंतःकरणात कौतुक वाटून आवड उत्पन्नच होत नाही. अशा प्रकारे ज्यांचे अंतःकरण आपण होऊन सहज ईश्वराकडे धाव घेते त्यालाच आध्यात्मिक शारीरिक तेज असे म्हणतात. क्षमा. आता ज्याप्रमाणे देह हा आपल्यावरील सर्व रोमास धारण करीत असूनही आपण सर्व केस धारण केले आहेत याची त्यास मुळीच खबरदाद नसते, त्याप्रमाणे येईल तो लहान मोठा प्रसंग सहन करून आपणही सर्व सहन करतो. मी श्रेष्ठ अशा रूपाने मोठेपणाचे योगाने जे गर्वाला न येणे, स्वतःच्या सहनशीलतेची मुळीही खबर नसणे तीच क्षमा होय. धृती. विषय सेवनाविषयी इंद्रियाची असीम अतिप्रवृत्ती वाढली असताही किंवा पूर्वकर्माने प्रारब्धाने रोग खवळले असताही अथवा अप्रिय वस्तूचा योग किंवा प्रिय वस्तूचा वियोग झाले असता या सर्व गोष्टींचा एक समयावच्छेद करून पूर आला प्राप्त झाला असता ती एकदम ग्रास करण्यास सहन करण्यास धैर्य अगस्ती ऋषी होऊन उभे राहते, अचलपणे सहन करतो. आकाशात धुराचा मोठ्या विलक्षण जोराने एकदम लोट उठला तरीही ज्याप्रमाणे वारा एक झुळकेसारखा त्यास गिळून नष्ट करतो, त्याप्रमाणे अर्जुना आध्यात्मिक, अधिदैविक व अधिभौतिक हे त्रिविध उपद्रव जरी एकदम प्राप्त झाले तरीही ते सर्व जे धैर्य गिळून टाकते, याप्रमाणे चित्तात रागादी विकार उत्पन्न होण्याचे वेळी सहनशीलतेस उचलून धरून चांगली टिकून कायम राहणारी जी मनोवृत्ती रूप शक्ती तिलाच धृती असे म्हणतात. शौचम. सुवर्ण शुद्ध करून तयार केलेला कलश स्वच्छ केला व त्यात अमृततुल्य गंगोदक भरले असता ते जसे सर्वच अंतर्बाह्य शुद्ध असते त्याप्रमाणे ते शौच पवित्रत्व शुद्धत्व होय. ज्या मनुष्याचे शारीरिक बाह्याचरण निष्काम असते व ज्याच्या अंतर्यामी खराच आत्मानात्म विवेक नित्य जागृत असतो तो अंतर्यामी व बाहेरूनही शुद्ध असतो, शुचित्वाचा पुतळा असतो, तेच खरे शुचित्व होय. अद्रोहम. गंगेचे उदक जसे जगाचे स्नान करणाऱ्याचेही पाप व ताप नाहीसे करते व तिच्या काठावरील झाडाझुडपाचे जाता जाता सहजच पोषण करीत शेवटी समुद्रात जाऊन मिळते, किंवा ज्याप्रमाणे सूर्य जगाचा अंधकार नाहीसा करीत सूर्यविकासिनी कमळांना विकसित करून जगातील संपत्तीची, शोभेची, लक्ष्मीची मंदिरे उघडून व्यापार सुरू करीत आपली रोजची प्रदक्षिणा करण्यास निघतो, त्याप्रमाणे जे अज्ञानाने बांधलेले बद्ध असतील त्यांना मुक्त करीत व जे संसार सागरात बुडाले आहेत त्यांना बाहेर काढीत व जे अध्यात्मादी उपद्रवाने पीडित आहेत त्यांचे दुःख संकटे निवारण करीत रात्रंदिवस जो दुसऱ्याचे सुख वाढवीत स्वार्थी म्हणजे जे खऱ्या आत्महितात प्रवेश करतात त्याविना आपला स्वार्थ साधण्याकरिता दुसऱ्याच्या अहिताविषयी संकल्पाचीही आडकाठी जे न करणे म्हणजे ज्याच्या अंतःकरणात इतरांच्या हितनाशाचा संकल्पही उत्पन्न होत नाही, अद्रोहत्व. अशा ज्या गोष्टी तू ऐकतोस ते अद्रोहत्व मी तुला प्रत्यक्ष तुझ्या दृष्टीस उघड रीतीने पडेल असे खुलाशेवर सांगितले आहे. नातीमानिता. भगीरथाने गंगेची प्रार्थना करून तिला मृत्यूलोकात आणतेवेळी शंकराने तिला आपल्या मस्तकावर जटेत धारण केल्यावर तिच्या वेगाचा गर्वहरण होऊन ती जशी लज्जित व संकोचित झाली त्याप्रमाणे लोकांनी मान दिला असता तो स्वतः मानास योग्य असूनही पूर्णपणे असंकोचित होतो, त्यालाच अमानित्व असे जे म्हणतात ते हेच आहे. याबद्दल तुला मागे 13व्या अध्यायात विवेचन सांगितले आहे तेच पुन्हा सांगितले आहे. याप्रमाणे दैवी संपत्ती या 26 गुणांच्या रूपाने जणू काय ब्रह्म ऐश्वर्यच वास्तव्य करीत आहे.
मोक्षरूपी सार्वभौम राजाचे हे 26 गुण म्हणजे जणू काय अग्रहारी नामी गाव किंवा जमीनच होय, किंवा या 26 गुणरूपी तीर्थांनी नित्य नवी भरलेली अशी ही दैवी संपत्तीरूप भगवती गंगाच असून ती वैराग्य संपन्न पुरुषरूपी सागरांचा उद्धार करण्याकरिताच दैवाने प्राप्त झाली आहे, किंवा ही 26 गुणरूपी पुष्पांची माळा हातात घेऊन मुक्तिरूपी वधू निरपेक्ष वैराग्यवान पुरुषरूपी वराचा गळा वरण्यासाठी शोधित आहे, किंवा या 26 गुणरूपी वाती लावून जणू काय गीता ही आपली पती जो आत्मा त्या पतीस ओवाळण्याकरता आरती घेऊन आली आहे, किंवा गीतारूपी समुद्रातील ही 26 गुणरूपी निर्मळ मोत्ये दैवी संपत्तीरूपी हा शिंपला आहे व त्या शिंपल्याच्या शकलातून उत्पन्न होऊन मोती बाहेर टाकले आहेत. दैवी संपत्तीच्या गुणसमुदायाची जी ही लक्षणे सांगितली आहे तेवढ्यावरून ती आपोआप स्पष्ट समजण्यासारखी आहे. त्यापेक्षा अधिक काय सांगू. आसुरी संपत्ती ही आतून दुःखरूपी असलेली बळकट विली असून दोषरूपी काट्यांनी जरी ती भरलेली आहे तरी ती मी आपल्याला सांगण्याच्या क्रमात घालतो, तू आपल्या मनात ती समजून घे. जी वस्तू त्याज्य आहे ती अनुपयोगी आहे, अर्थात आपल्या उपयोगाचे नाही हे खरे, तरी पण तिचा त्याग करण्याकरताच ती जाणली पाहिजे, म्हणून कानाच्या सर्व बलानिशी सावधपणे ऐकून घे. जीवांना भयंकर अशी नरक प्राप्ती करून देण्याकरिता घोर दोषांनी जी आपली एकजूट केली आहे ती ही असुरी संपत्ती होय. असुरी संपत्तीची लक्षणे पुढे ऐक.